सात आणि आठ मेच्या मध्यरात्री पाकिस्तानी लष्करानं भारतीय हवाईमध्ये हो घुसून भारताच्या पश्चिम सरहद्दीवरती अनेक ठिकाणी लष्करी तळांना लक्ष केलं अशी माहिती कर्नल सोफिया कुरेशी यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली एवढंच नाही तर पाकिस्ताननं उच्च क्षमतेच्या शस्त्रांचाही सरहद्दी पलीकडून मारा केल्याचंही त्यांनी सांगितलं भारताच्या उत्तर आणि पश्चिम भागामध्ये लेहपासून सर क्रिकपर्यंत छत्तीस ठिकाणांना लक्ष करून सुमारे तीनशे ते चारशे ड्रोन्सनं हल्ला करण्यात आला भारतानं यातले बहुतांश ड्रोन नष्ट केले या ड्रोन का मलब्या की तपास के लिए तुर्की से ड्रोन अल्लाच प्राथमिक तपा लक्षा आल ही सोफिया संगित अंतर्राष्ट्रीय सीमा और नियंत्रण रेखा पर ले से लेकर सरक्रीक तक 36 स्थानों पर 300 से 400 लगभग ड्रोनों का इस्तेमाल घुसपैठ का प्रयास करने के लिए किया गया भारतीय सशस्त्र बलों ने काइनेटिक्स व नॉन टिक साधनों का उपयोग करके इनमें से कई ड्रोन को मार गिराया इतने बड़े पैमाने पर हवाई घुसपैठों का संभावित उद्देश्य वायु रक्षा प्रणालियों का परीक्षण करना और खुफिया जानकारी इकट्ठा करना था ड्रोन के मलबे की फोरेंसिक जांच की जा रही है प्रारंभिक रिपोर्ट्स से पता चलता है कि वे तुर्की के असीस गार्ड सौंग हैं या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी भारतानंही पाकिस्तानच्या चार लष्करी तळांवरती सशस्त्र ड्रोननं हल्ला केला त्यापैकी एका तळावरची एडी रडार प्रणाली नष्ट करण्यामध्ये भारताला यश आल्याचं सा त्यांनी सांगितलं पाकिस्ताननं भारताच्या भटिंडा हवाई तळावरती हल्ला केला या सर्व हल्ल्यामध्ये भारतीय सेनेचे से काही जवान शहीद झाले तर काही जखमी झाले आहेत अशी माहितीही त्यांनी दिली भारताच्या कारवाईतही पाकिस्तानच्या जवानांचा मृत्यू झाल्याचं त्यांनी सांगितलं भारतानं या संपूर्ण भागातली नागरी हवाई सेवा बंद ठेवली आहे मात्र या हल्ला दरम्यान पाकिस्ताननं सरहद्दीवरच्या आपल्या नागरी हवाई तळांना बंद केलं नागरिकांचा ढालीसारखा वापर केला असंही त्या म्हणाल्या हे हल्ले सुरूच असताना संध्याकाळी पाकिस्तानचं नागरी विमान कराची ते लाहोर दरम्यान प्रवास करत असल्याचे पुरावेही त्यांनी सादर केले भारतावरती हल्ला केला तर भारत त्याला प्रत्युत्तर देईल हे माहीत असल्यानंच पाकिस्ताननं स्वतःच्या नागरिकांचा असा ढालीसारखा वापर केला असं त्यांनी सांगितलं 2025 को रात 8:30 बजे एक असफल अकारण ड्रोन और मिसाइल हमला करने के बावजूद पाकिस्तान ने अपना नागरिक हवाई क्षेत्र बंद नहीं किया पाकिस्तान अपने नागरिक विमानों को ढाल के रूप में इस्तेमाल कर रहा है जबकि उसे अच्छी तरह से पता है कि भारत पर उसके हमले से हवाई रक्षा की तीव्र प्रतिक्रिया होगी यह भारत और पाकिस्तान के बीच अंतरराष्ट्रीय सीमा के पास उड़ान भरने वाले अंतरराष्ट्रीय उड़ानों सहित नागरिक विमानों के लिए सुरक्षित नहीं है पंजाब सेक्टर में हाई एयर डिफेंस अलर्ट स्थिति के दौरान एप्लीकेशन फ्लाइट रडार 24 का डेटा दिखाया गया है, जैसा कि आप देख रहे हैं यहाँ पर भारतीय पक्ष का हवाई क्षेत्र घोषित बंद के कारण नागरिक हवाई यातायात से पूरी तरह से रहित है कराची और लाहौर लाहौर के बीच के हवाई अड्डे मार्ग पर नागरिक एयरलाइंस उड़ान भर रही है हाईलाइट किया गया है विमान फ्लाइनेस एविएशन का एयरबस 320 जैसा कि आप यहां देख रहे हैं जो कि शाम को पांच बज के बजे दमम से शुरू हुआ और रात को नौ बज के दस बजे लाहौर में उतरा भारतीय वायुसेना ने अपनी प्रतिक्रिया में काफी संयम दिखाया और इस प्रकार अंतरराष्ट्रीय भारतीय हवाई दलाने मात्र माणुसकीचा परिचय देत आंतरराष्ट्रीय विमान सेवेतल्या सर्वसामान्य नागरिकांच्या जीवितांची काळजी घेत आपला प्रतिकार अत्यंत संयमी ठेवला असं सोफिया यांनी सांगितलं या पत्रकार परिषदेला विंग कमांडर व्योमिका सिंगही उपस्थित होत्या